आणि या सगळ्या प्रकरणी श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित यांनी थेट मुख्यमंत्र्यांवरती आरोप केलेत. महाराष्ट्राच्या सरकारनं केंद्राचा निधी बंद झाल्यानंतर क्षणाचाही विचार केला नाही आणि जे बाल केंद्र चालवायची या कुपोषित मुलांसाठी VCDC नावाची पूरक आहार देणारी केंद्र ती बंद करण्यात आली आणि महाराष्ट्र सरकारकडे करोडोचा 8000 कोटी रुपये आदिवासी विकास विभागाचा अर्थसंकल्प आहे. त्यापैकी 1 रुपया सुद्धा द्यावा असं महाराष्ट्र सरकारला वाटलं नाही आणि तात्काळ ह्या सगळ्या योजना बंद झाल्या. त्याचा परिणाम आज आपण बघतो की ही मुलं भुकेनं तडफडून मरताना आपण पाहतो. आंतरराष्ट्रीय महानगर आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांना इतर सर्व करायला वेळ आहे. मेक इन इंडियासाठी वेळ आहे, त्यांना स्मार्ट सिटीज करण्यासाठी वेळ आहे, परंतु आदिवासींच्या प्रश्नाकडे बघायला वेळ नाही.